एक्सरसाइज 5.3 मधला क्वेश्चन नंबर 13 आहे जो आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. या क्वेश्चन मध्ये काय दिलेलं आहे, द डायरेक्शन रेशो ऑफ AB बार. लाईन AB बार दिलेली आहे R-2, 2 and 1. पॉइंट A चे कोऑर्डिनेट दिलेले आहे 4,1,5. त्याचे कोऑर्डिनेट सुद्धा दिलेले आहे 4,1,5 and length of AB 6 युनिट. फाइंड B फाइंड आउट करायला सांगितलं. त्यासाठी आपण डायरेक्शन रेशो कन्सिडर केलेले आहेत ABCR -2, 2 and 1. म्हणजे A ची व्हॅल्यू आपण इथं कन्सिडर करू शकतो, B ची आणि C ची तिघांची व्हॅल्यू. आता इक्वेशन ऑफ लाईन हे 11वी मध्ये आपण पाहिलेलं ते काय x - a x1 y - b y1 z - c z1 लॅम्बडा. लॅम्बडा कॉन्स्टंट आहे तो आपण कन्सिडर करू शकतो. तर आपल्या इक्वेशन ऑफ लाईन AB चं काय येईल, x - 4/-2 y - 1/2 z - 5/1 लॅम्बडा. आता या तीनही व्हॅल्यूसाठी लॅम्बडा आहे म्हणून तू प्रत्येकसाठी लॅम्बडा व्हॅल्यू आपण कन्सिडर करू. यावरून लॅम्बडा, दिस लॅम्बडा and दिस ऑल्सो लॅम्बडा. -2 कडे डिवाइड आहे, इकडे जाऊन मल्टिप्लाय होईल. x - 4 -2 लॅम्बडा. -4 इकडे तिकडे गेल्यावर प्लस होईल, -2 लॅम्बडा प्लस 4 होऊन जाईल. y हे 2 इकडे डिवाइड आहे, इकडे जाऊन मल्टिप्लाय होईल. y - 1 2 लॅम्बडा. हा -1 आहे तिकडे जाऊन प्लस होऊन जाईल. z - 5 लॅम्बडा, कारण की 1 मल्टिप्लाय तर लॅम्बडाच होईल. आणि z आहे इकडे तिकडे गेल्यावर हा -5 आहे तिकडे गेल्यावर प्लस होऊन जाईल. Now we are considering that this x, y, z are the coordinate of point B. हे पॉइंट B चे कोऑर्डिनेट आपण कन्सिडर करूया. म्हणजे B हॅव द कोऑर्डिनेट x, y, z. म्हणजे हे B चे कोऑर्डिनेट आपण कन्सिडर करणार आहोत, हे जे आपण फाइंड आउट केलेले आहेत. हे B चे कोऑर्डिनेट आपण लिहून घेऊया. पहिला आहे -2 लॅम्बडा प्लस 4, दुसरा आहे 2 लॅम्बडा प्लस 1, थर्ड आहे लॅम्बडा प्लस 5. A चे कोऑर्डिनेट आपल्याकडे आहे 4,1,5. आता आपल्याला लेंथ AB काढायची आहेत. नाव डिस्टन्स AB आपण फाइंड आउट करू शकतो. आपल्याकडे लेंथ AB चे फॉर्म्युला आहे, त्या फॉर्म्युलानुसार याला सॉल्व्ह करूया. जर याला आपण x1 y1 x2 x1 y1 z1 म्हटल्याला x2 y2 z2 जर म्हटलं तर आपल्याकडे फॉर्म्युला येतो अंडर रूट मध्ये -2 लॅम्बडा प्लस 4 -4 इट्स कम्प्लीट होल स्क्वेअर प्लस 2 लॅम्बडा प्लस 1 -1 इट्स कम्प्लीट होल स्क्वेअर आणि लॅम्बडा प्लस 5 -5 इट्स ऑल्सो कम्प्लीट होल स्क्वेअर. या फॉर्म्युल्याने हे होणार आहे सॉल्व आणि या फॉर्म्युल्यानेच आपल्याला याला सॉल्व करायचं आहे. लॅम्बडाची व्हॅल्यू मिळते. तर काय होईल इथं अंडर रूट मध्ये +4 -4 कॅन्सल -2 लॅम्बडाचा स्क्वेअर +1 -1 कॅन्सल 2 लॅम्बडाचा स्क्वेअर +5 -5 कॅन्सल लॅम्बडाचा स्क्वेअर. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल होऊन जाईल तसं पाहिलं तर, नाहीतर आपण यांचं स्क्वेअर रूट सुद्धा घेऊ शकतो. टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड. लेंथ AB आपल्याकडे आहे ती आहे 6 युनिट. आता टेकिंग स्क्वेअर रूट जर केला आपण, टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड, तर 6 36 होईल. स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट कॅन्सल म्हणजे -2 लॅम्बडाचा स्क्वेअर प्लस 2 लॅम्बडा स्क्वेअर प्लस लॅम्बडा स्क्वेअर म्हणजे -2 चा स्क्वेअर 4 लॅम्बडा स्क्वेअर 2 चा स्क्वेअर 4 लॅम्बडा स्क्वेअर प्लस लॅम्बडा स्क्वेअर. हे येईल 4 + 4 + 1 म्हणजे 8 + 1 9 लॅम्बडा स्क्वेअर इज इक्वल्स टू 36. 9 इकडे मल्टिप्लाय इकडे जाऊन डिवाइड 36/9 इज इक्वल्स टू लॅम्बडा स्क्वेअर. 9 ने 36 ला भाग दिला तर काय येईल 4. टेकिंग स्क्वेअर रूट लॅम्बडा इज इक्वल्स टू +-2. तर लॅम्बडाची व्हॅल्यू आलेली आहे 2. आता हे लॅम्बडाची व्हॅल्यू जी आली हे जर आपण इथं पुटअप केली, या इथं आणि इथं, तर आपल्याला B चे कोऑर्डिनेट मिळणार आहे. तिथं पुट करायचे आणि B चे कोऑर्डिनेट फाइंड आउट करायचे. B चे कोऑर्डिनेट काढण्यासाठी त्या लॅम्बडामध्ये आपण पुट करणारा व्हॅल्यू आपल्याकडे काय आहे -2 लॅम्बडा प्लस 4 2 लॅम्बडा प्लस 1 आणि लॅम्बडा प्लस 5. इथं लॅम्बडाची व्हॅल्यू पुटअप करायची -2, लॅम्बडाची व्हॅल्यू 2 + 4 2 × 2 + 1 आणि 2 + 5. तर व्हॅल्यू काय येईल 1 येईल. एक प्लस पण पुट करायची, एक +2 पुट करायची, एक -2 पुट करायची. कारण की आपण जेव्हा सॉल्व्ह केलं तर आपल्या 2 व्हॅल्यू आल्या, एक प्लस आल्या एक व्हॅल्यू मायनस आल्या, म्हणून 2 व्हॅल्यू सुद्धा B चे कोऑर्डिनेट सुद्धा 2 येणार आहे, एक प्लस आणि एक मायनस. तर पहिले प्लस साठी काढू नंतर मायनस साठी. +2 जर पुट केलं हे होईल -4 + 4 हे होईल 2 to the 4 + 1 5 हे 7 म्हणजे कोऑर्डिनेट येईल 0 5 आणि 7. B चे हे कोऑर्डिनेट येईल. आता जर आपण नाव लॅम्बडा इज इक्वल्स टू -2 पुट केलं तर काय होईल, तर B इज इक्वल्स टू -2 × -2 + 4 2 × -2 2 × -2 + 1 -2 + 5. याला सॉल्व्ह करायचं आहे. -4 4 + 4 8
-4 + 1 म्हणजे 3 आणि -2 + 5 म्हणजे 3. तर हे दोन प्रकारचे कोऑर्डिनेट आले, बी चे एक हे आणि हे एक हे. तर अशा प्रकारे बी चे कोऑर्डिनेट आपण फाइंड आउट करू शकतो. एक्सरसाइज 5.3 मधला हा क्वेश्चन नंबर 14 लास्ट क्वेश्चन आहे, ज्यामध्ये आपल्याला फाइंड आउट करायला सांगितलं फाइंड द अँगल बिटवीन द लाइन्स हुज डायरेक्शन कोसाइन LMN सॅटिस्फाय द इक्वेशन 5L + M + N + 3M = 0 अँड 5MN - 2NL + 6LM = 0. तर आपल्याला याला सॉल्व्ह करायचं आहे. तर सगळ्यात पहिले जो इक्वेशन आहे 5L + M + 3N = 0, याला इक्वेशन नंबर 1 आणि 5MN - 2NL + 6LM = 0 याला इक्वेशन नंबर 2. तर आता इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 वरून आपण काय म्हणू शकतो, इक्वेशन 1 वरून आपण M ची व्हॅल्यू किंवा N ची व्हॅल्यू सुद्धा फाइंड आउट करू शकतो. एक्सरसाइज 5.3 मधला आहे क्वेश्चन नंबर 14 आहे, ज्यामध्ये आपल्याला अँगल फाइंड आउट करायचं आहे दिलेल्या दोन लाईन मध्ये. LMN हे काय आहे, तर हे डायरेक्शन कोसाइन दिलेले आहे. इक्वेशन 1 दिलेलं आहे 5L + M + 3N = 0. दुसरं इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला 5MN - 2NL + 6LM = 0. आता काय करू शकतो, इक्वेशन 1 वरून आपण M ची, L ची किंवा N ची तिघापैकी कशाची व्हॅल्यू काढू शकतो. तर आपण इथून इक्वेशन 1 वरून फ्रॉम इक्वेशन 1 M ची व्हॅल्यू काढू, ते येईल -3N - 5L. ही पुट करू इक्वेशन 1 मध्ये. पुट M = -3N - 5L इन इक्वेशन 2. इक्वेशन 2 मध्ये जर पुट केली, जिथं M आहे तिथं पुट करायचा -3N - 5L इंटू N - 2NL प्लस 6L. M ची व्हॅल्यू -3N - 5L = 0. 5 ने मल्टिप्लाय केला -5 × 3 = 15 N × N N² -5 × 5 = 25 LN - 2NL. 6L ने जर मल्टिप्लाय केला प्लस इंटू मायनस -18NL प्लस इंटू मायनस -6 5 = 30 L × L L² = 0. आता -15N² हे -25 -2 आणि -18, तर हे -45 LN किंवा NL -30 L² = 0. -15 ने याला डिवाइड जर केलं, डिवाइडिंग बाय -50 ऑन बोथ साइड, तर N² प्लस 3LN किंवा NL आणि प्लस 2L² = 0. आता इथं N² आपण याला लिहू शकतो NL + 2NL प्लस 2L². 3NL आहे त्याला डिवाइड केलं NL + 2NL या फॉर्म मध्ये. आता इथून N कॉमन काढू शकतो. N जर कॉमन काढला तर आपल्याला मिळणार आहे N + L. इथून 2L कॉमन काढू शकतो. 2L जर कॉमन काढला इथं मिळणार आहे आपल्याला N + L = 0. N + L एका ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये N + 2L, म्हणून इथून आपल्याला व्हॅल्यू मिळणार आहे N + L एका ब्रॅकेटमध्ये आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये N + 2L = 0. या दोन व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे. दोघांचं मल्टिप्लिकेशन 0 म्हणजे दोघांपैकी कोणती तरी एक व्हॅल्यू 0 आहे, म्हणून आपण दोघांनाही कन्सिडर करू 0. तर N = -L और N = -2L. आता यांच्या ह्या दोन व्हॅल्यू मिळाल्या आपल्याला. ह्या दोन व्हॅल्यू आपण त्या आपल्या इक्वेशन 2 मध्ये किंवा इक्वेशन 1 मध्ये पुट करू शकतो. त्याला पुट केल्यानंतर, या व्हॅल्यू पुट केल्यानंतर आपल्याला दोन इक्वेशन जे आपल्याकडचे आहेत ते इक्वेशन मिळणार आहे. तर त्या इक्वेशन मध्ये पुट करूया, म्हणजे आपल्याला M ची व्हॅल्यू सुद्धा मिळू शकते. इक्वेशन जो 1 आहे किंवा M ची व्हॅल्यू आहे, M ची व्हॅल्यू काढण्यासाठी M = -3N - 5L केला होता. N च्या ऐवजी -L पुट करू, म्हणजे -3 × -L - 5L. M = 3L - 5L. M = -2L. M ची व्हॅल्यू -2L आलेली आहे. आता M ची व्हॅल्यू, N ची व्हॅल्यू आणि L ची व्हॅल्यू, तीनही व्हॅल्यू आपल्याकडे आलेल्या आहेत. त्या आपण इक्वेशन मध्ये पुट करू शकतो. आणि इक्वेशन मध्ये पुट केल्यानंतर आपल्याला त्यांचे पहिल्या इक्वेशन मध्ये जर पुट केली, तर पहिल्या इक्वेशन मध्ये पुट करूया 5. L ची व्हॅल्यू N आपण कन्सिडर करू शकतो.
मायनस एलची व्हॅल्यू आपण एल कन्सिडर करू शकतो, म्हणजे 5L एमच्या ऐवजी -2L, आणि जो इक्वेशन 1 मध्ये एनच्या ऐवजी -L -3L = 0. हे होऊन जाईल 5L - 2L - 3L, 5L - 5L = 0. म्हणजे आपली व्हॅल्यू जी आहे ते सॅटिस्फाय होत आहे. आता ही व्हॅल्यू काढल्यानंतर आपल्याला त्यांच्यामधला अँगल काढायचा आहे. तो अँगल काढण्यासाठी सगळ्यात अगोदर कोऑर्डिनेट करावं लागेल. ते कोऑर्डिनेट जे राहील त्या इक्वेशनचे कोऑर्डिनेट ऑफ इक्वेशन आर 5, 1 and -2 हे सुद्धा मिळू शकतात. आणखी 1, 2 आणि 3 ह्या दोन आपल्याला मिळू शकतात, कारण की प्लस आणि मायनस ह्या दोन व्हॅल्यू आपण पुट करू शकतो. हे दोन कोऑर्डिनेट याला जर सॉल्व्ह केलं तर तुम्हाला त्या इक्वेशन मध्ये त्याचा अँगल सुद्धा फाइंड आउट करते. अँगल कसं फाइंड आउट करायचं ते आपल्याला माहिती आहे. हे दोन याच्यावरून दोन कोऑर्डिनेट ऍक्सिस किंवा पोझिशन वेक्टर तयार करायचे आणि अँगल फाइंड आउट करून घ्यायचा. याच्या समोरची प्रोसिजर तुम्ही करू शकता. एक्सरसाइज 5.3 झाल्यानंतर आपला नेक्स्ट टॉपिक आहे वेक्टर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स. जशा प्रकारे आपण स्केलर प्रोडक्ट पाहिला तसंच त्याचा वेक्टर प्रोडक्ट सुद्धा पाहू शकतो. वेक्टर प्रोडक्ट काढण्यासाठी आपल्याला तिथं वापरणार आहे mod of a bar dot mod of b bar into sin theta. तिथं cos theta वापरला होता, इथं आपण sin theta वापरणार आहोत. त्याच्यासाठी काही रिमार्क्स दिलेले आहे, ज्यामुळे रिमार्क्सचा वापर करून वेक्टर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स आपण काढू शकतो. पहिली रिमार्क दिलेली आहे की वेक्टर प्रोडक्ट हा क्रॉसने दाखवला जातो, जसा mod of a bar cross b bar = mod of a bar dot mod of b bar into sin theta, where mod of n bar = n. हा युनिट वेक्टर n जो 1 व्हॅल्यू आपण कन्सिडर करू शकतो. जर हे परपेंडिक्युलर दाखवत असेल वेक्टर तर ते ए बार क्रॉस बी बार ने आपण दाखवू शकतो. तसंच युनिट वेक्टर एन सुद्धा डिनोट करू शकतो. जो एन काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला दिलेला आहे ए बार क्रॉस बी बार अपॉन मॉड ऑफ ए बार क्रॉस बी बार. या फॉर्म्युल्याने आपण त्यांचा मॉड सुद्धा काढू शकतो. ए बार आणि बी बार आर एनी टू कोप्लेनर वेक्टर्स, देन एनी वेक्टर सी बार इन द गिवन. सी बार सुद्धा आपण काढू शकतो. चौथ्या रिमार्क नुसार 5व्या रिमार्क्स मध्ये आपल्याला जर ट्रिपलेट जर दिले असेल ते सुद्धा आपण त्या वेक्टर प्रोडक्टने डिनोट करू शकतो. आता ए बार आणि बी बार जर पॅरलल असेल तर थीटा = 0, म्हणजे ए बार क्रॉस बी बार ची व्हॅल्यू 0 वेक्टर येईल जेव्हा ते काय राहील पॅरलल असेल त्या सिच्युएशन मध्ये. तसेच आणखी त्याची अशा ह्या सगळ्या रिमार्क्स आपल्याला दिलेल्या आहेत, ज्याचा यूज करून आपण त्यांचा वेक्टर प्रोडक्ट फाइंड आउट करू शकतो. वेक्टर प्रोडक्ट ह्या राईट हँड थंब रूलने सुद्धा डिनोट केला जाऊ शकतो. आणि ते कोलिनियर दाखवण्यासाठी सुद्धा हा सिमिलर फॉर्म्युला आपण यूज करू शकतो. पर्टिक्युलर मॅटर मध्ये तो आपण दाखवू शकतो. याच्या अगोदर जे एक्सरसाइज 5.3 आहे त्यातले क्वेश्चन 13 आणि 14 सुद्धा मी सॉल्व्ह करून दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर हा झाला वेक्टर प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर. त्याचे काही रिमार्क्स सगळे लक्षात ठेवा. रिमार्क्स खूप युजफुल आहे. तुमच्या नेक्स्ट टॉपिक साठी सुद्धा रिमार्क्स युजफुल राहणार आहे. म्हणून रिमार्क्स कडे जास्तीत जास्त यूज करून रिमार्क्सचा वेरियस यूज करत राहा, त्याची प्रॅक्टिस करत राहा. ते लक्षात ठेवून घ्या की पॅरलल असल्यावर काय करायचं आहे, नॉन पॅरलल असल्यावर काय करायचं आहे. तर ते झाले. उरलेले काही रिमार्क्स आहे आपल्याकडे. 3 जर वेक्टर असेल ए बार बी बार आणि सी बार, ते 3 वेक्टर, तर त्याच्या सिच्युएशन मध्ये तिथं डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ सुद्धा आपण अप्लाय करू शकतो. जसं ए बार क्रॉस बी बार प्लस सी बार, तर ए बार क्रॉस बी बार प्लस ए बार क्रॉस सी बार दाखवू शकतो. तेच दोन डिस्ट्रीब्युटिव्ह लेफ्ट हँड आणि राईट हँड डिस्ट्रीब्युटिव्ह लॉ दोन्ही अप्लाय होऊ शकतात. त्यानंतर ए बार आणि बी बार जर 2 वेक्टर असेल, त्याचा स्केलर मल्टिपल जर दिलेला असेल तर स्केलर मल्टिपल सुद्धा डिनोट केला जाऊ शकतो. एम हा इथं स्केलर मल्टिपल आहे, तो दोघांनाही मल्टिप्लाय होऊ शकतो. एम ला सुद्धा आणि बी ला सुद्धा, ए बारला आणि बी बार दोघांनाही तो मल्टिप्लाय होऊ शकतो. त्यांच्या आणखी काही रिमार्क्स दिलेले आहेत, जसे आय जे के जर युनिट वेक्टर असेल आणि ते सर्क्युलर मध्ये असेल तर आय क्रॉस आय, जे क्रॉस जे आणि के क्रॉस ची व्हॅल्यू 0 येईल. आय क्रॉस जे के = के क्रॉस जे क्रॉस के = आय आणि के क्रॉस आय = टोपी वेक्टर. आणि जे आणि आय -के, के आणि जे -आय आणि आय आणि के -जे. म्हणजे जर सरळ सर्क्युलर आपण रोटेशन दाखवलं, सरळ रोटेशन वरून तो डिनोट केला जातो. सरळ रोटेशन असेल तर तो काय होईल, जसं आय आणि जेचा केला तर के येईल, जे आणि केचा केला तर आय येईल, के आणि आयचा केला तर जे येईल. सरळ रोटेशन मध्ये. रोटेशन जर अँटी क्लॉकवाईज झालं तर मग व्हॅल्यू मायनस मध्ये येईल. हे तीनही टॉपिक युनिट वेक्टरचे महत्वाचे, ज्याच्यावरून प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहे. आणखी जर आपल्याला दिलेले असेल आणि त्यांचा डिटर्मिनंट जर सॉल्व्ह करायचा आहे, आयजेकेच्या फॉर्ममध्ये दिलेले असेल तर A1 A2 A3 B1 B2 B3 हे यूज करावं लागेल. अँगल जर काढायचा असेल, 2 वेक्टर प्रोडक्ट मधला अँगल जर काढायचा असेल तर तो अँगल काढण्यासाठी साइन थीटा यूज केला जातो. साइन थीटा = mod of A bar क्रॉस B bar अपॉन mod of A bar into mod of B bar. हा सरळ फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला यूज करून 2 अँगल मधला
दोन वेक्टर मधला अँगल आपण फाइंड आउट करू शकतो. अशा प्रकारे हे सगळे एक्सरसाइज आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. जिओमेट्रिकल रिप्रेझेंटेशन सुद्धा सॉल्व्ह करायचं आहे.